नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघा आपण जे काही पोस्टमन भरतीला प्रश्न विचारले होते त्याचे आपण प्रश्न उत्तर बघणार आहेत. तर आपला पहिला प्रश्न, गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती कोणत्या ठिकाणी झाली होती? तर गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती बोधगया जे काही बिहारमधलं ठिकाण आहे, गया या ठिकाणी 35 वर्षाचे असताना त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. 1848 ते 1856 भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड डलहौसी होते. कोण होते? लॉर्ड डलहौसी. तत्वबोधनीची जी काही सभा आहे त्याची स्थापना कोणी केली होती? तर देवेंद्र ठाकूर यांनी तत्वबोधी सभाची स्थापना केली होती. झास्कर ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर जी काही झास्कर नदी ही सिंधू नदीची उपनदी आहे. तर बघा जे काही प्रमुख नद्या आहेत त्यावरती आपला प्रश्न रिपीट व्हायला, प्रश्न जास्त रिपीट झालेले आहेत. कांचनगंगा कोणत्या राज्यात स्थित आहे? तर कांचनगंगा ही सिक्कीम राज्यामध्ये स्थित आहे. तर बघा सिक्कीम राज्यामधील आज काही ठिकाणी विचारलं होतं MTS भरतीला ते की नाथुला खिंडी विषयी होता. आपण बघत असाल रेग्युलर व्हिडिओ आपल्या मेन चॅनलवरती तर समजाल. लोकमान्य टिळक यांनी कोणते उत्सव सुरू केले होते? तर गणेश उत्सव आणि शिवजयंती हे लोकमान्य टिळकांनी सुरू केले होते. पानिपतचे पहिले युद्ध कोणी जिंकलेलं आहे? तर जे काही पानिपतचं पहिलं युद्ध आहे बाबरने जिंकलेलं आहे. इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यामध्ये 1526 पानिपतचं युद्ध झालं होतं. केव्हा? 1526 आणि बाबरने काय केलं होतं यामध्ये पहिल्याच वेळेस जी काही तोफ असती तोफांचा उपयोग केला होता. मूलभूत कर्तव्य भारतीय राज्य घटनेच्या कोणत्या कलमामध्ये येतात? तर जे काही मूलभूत कर्तव्य आहे ते भारतीय राज्य घटनेच्या कलम 51A या कलमामध्ये येतात. कोणत्या? कलम 51A. ज्ञानपीठ पुरस्कार कशाशी संबंधित आहे? तर साहित्य क्षेत्रामध्ये पहिल्या क्रमांकाचा कोणता पुरस्कार आहे? तर पहिल्या क्रमांकाचा आहे बघा भारतरत्न. दुसऱ्या क्रमांकाचा पद्मविभूषण आहे. कोणता? विभूषण. आणि पद्मभूषण तिसऱ्या क्रमांकाचा कितवा? आणि चौथ्या क्रमांकाचा पद्मश्री. आला लक्षात? शीख समुदायाचा ग्रंथ कोणता आहे असा पण प्रश्न आला होता. तर गुरु ग्रंथ साहिब हा शीख समुदायाचा ग्रंथ आहे. पुढचा आहे बघा SIBO फुल फॉर्म विचारला होता. तर स्मॉल इंटेस्टियल बॅक्टेरियल ओव्हरग्रोथ. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? आपल्याला माहिती आहे नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे कोण आहेत? अध्यक्ष आहेत. माहे जिल्हा कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये येतो? तर पुदुच्चेरी या केंद्रशासित प्रदेशामध्ये जो काही माहे जिल्हा आहे, कोणता माहे हा जिल्हा येतो. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. कोणते? उपराष्ट्रपती. भारत आणि श्रीलंका कोणत्या सामुद्रधुनीने जोडलेले आहेत? तर जे काही पालथी सामुद्रधुनी त्यांनी जोडलेले आहेत. तत्वबोधिनी सभेची स्थापना कोणी केली? तर देवेंद्रनाथ ठाकूर यांनी केलेली. आपण पाहिलंच. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या PDFसाठी आपल्याला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. लगेच्या लगी SCMB प्रिपरेशन सर्च करून आपल्याला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे.